Hello students, good morning to all. In this lecture, we are going to study refraction of light at a plane boundary between two media and the relation between wavelength, velocity and absolute refractive index. Now we'll start with the first refraction of light at a plane boundary between two media. Refraction of light at a plane boundary between two media. So as to study a refraction of light by considering a wave front, first of all consider a wave front AB. Here in this figure AB was shown as incident wave front. Consider a wave front AB incident on a boundary MN. MN is the boundary that is separating surface between two medium, that is medium 1 and medium 2. Those two mediums are uniform and optically transparent medium. Ek wavefront consider kelele apan AB, MN ha separating surface ahe don uniform optically transparent medium madla ashi ha figure madhe dakhavlele ahe. At time t is equals to 0, A has just reached the boundary surface. Suruvatila A ha point t shunya astana ha separating surface la touch kelela hai. At time t is equals to 0, A has just reached the boundary surface. Whereas B reaches the surface at C later time t is equals to capital T. So this BC, whatever is present as the distance, which is equals to here shown as V1t, because it takes time capital T, and considering velocity in medium 1 as V1, so this distance will become V1t. Let the speed of light be V1 in medium 1 and V2 in medium 2. Medium 1 madil velocity V1 consider kela apan, medium 2 madil velocity apan V2 consider kelela ahe. V1 ani V2 he don velocities ahet don medium madhe. Ani tyamule BC he je distance ahe he V1t asnar ahe. At the time t is equals to t jeva capital T evada asel, the radius AE of the secondary wavelet emitted from A will be V2t. Itla ha jo radius asnar ahe AE, ha radius cha distance kiti asel tar V2 into t, that is V2t asnar ahe. Karan t evadas time consider karnar ahe apan, B pasun C la yayla t vel lagat asel, tar dusra medium madhe t evada velasati A pasun niganare wavelets, secondary wavelets kute astil, tar te E paryant jatil, karan kay tar V2 velocity ahe, t टाइम आहे, मग v2t म्हणजे डिस्टेंस म्हणजे रेडियस ae कंसीडर करून इथं आर्क आपण काढला की तेवढ्या मध्ये ते सगळे सेकंडरी वेव्हलेट्स रीच झालेले असतील, म्हणजे a वर सगळ्यात जास्त रेडियस असेल आणि c वर सगळ्यात कमी रेडियस असेल, दैट इज 0 असेल, आणि इन बिटवीन a आणि c पर्यंत जाता जाता एई जो रेडियस आहे तो कमी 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 होत जाईल आणि सी वर परफेक्ट 0 होणार आहे. द रिफ्रॅक्टेड वेव फ्रंट विल बी द एनवलप ऑफ वेवलेट सक्सेसिवली इमिटेड बाय ऑल द पॉइंट्स बिटवीन ए एंड सी इन टाइम टी इज इक्वल्स टू 0 टू टी इज इक्वल्स टू टी. हे जे इंसिडेंट वेव फ्रंट आहे हे रिफ्रॅक्ट झाल्यानंतर कुठे असेल, तर हे जे रेज येणार आहेत किंवा वेव्हलेट्स येणार आहेत सेकंडरी सोर्स पासून ए पासून सी पर्यंत येताना सेकंडरी वेव्हलेट्स, प्रत्येक पॉइंट सेकंडरी वेव्हलेट्स इमिट करणार आहे. ह्या इमिट करणाऱ्या वेव्हलेट्सला जेव्हा आपण कॉमन टँजेंट काढूयात, तो कॉमन टँजेंट म्हणजे रिफ्रॅक्टेड वेव्ह फ्रंट असेल टी एवढ्या वेळानंतर. सी इज द टँजेंट टू द सेकंडरी वेव्हलेट्स इमिटेड बाय ए, ए पासून इमिट झालेल्या सेकंडरी वेव्हला सी ही हा टँजेंट आहे. It is also common tangent to all secondary wavelets emitted by points A and C. A pasun C paranche sagle point je secondary wavelets emit kartil tya saglyala ha common tangent asnar ahe.
आणि म्हणून हा रिफ्रॅक्टेड वेव्ह फ्रंट होईल. अँड नॉर्मल ॲट पॉइंट ए इज शोन बाय पी पी डॅश. ह्या डायग्राम मध्ये पी पी डॅश हे नॉर्मल दाखवण्यात आलेले आहे. काही अडचण, एम एन हा सेपरेटिंग सरफेस आहे, ए बी हा इन्सिडेंट वेव्ह फ्रंट आहे जो आय एवढ्या अँगलने इन्सिडेंट करणार आहे, म्हणून इथं आय दाखवलेला आय एवढ्या अँगलने इन्सिडेंट केलेला असल्यामुळे जेव्हा ए टच होईल तेव्हा बी हा पॉइंट अजून त्याच मिडियम मध्ये असेल, ए हा सेकंडरी सोर्स म्हणून ऍक्ट होईल आणि सेकंडरी वेलेट्स बाहेर टाकेल. बी पासून सीला सी पर्यंत येण्यासाठी लागणारा टाइम टी असेल आणि त्या मिडियम मधली व्हेलॉसिटी व्ही वन असेल, तर डिस्टन्स जो असेल तो व्ही वन टी असेल. मग तेवढ्याच वेळामध्ये टी एवढ्या वेळामध्ये ए पासून निघालेले वेव्ह कुठंपर्यंत जातील, तर ए पर्यंत जातील कारण ह्या मिडियम मधले व्हेलॉसिटी व्ही टू कन्सिडर केले म्हणजे व्ही टू टी एवढं अंतर असणार. इथं असलेले वेव्ह ए पासून निघणारे वेव्ह हे जास्त डिस्टन्स कव्हर करतील सक्सेसिवली. जसं आपण सी कडे जाऊयात तसं डिस्टन्स कमी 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 होत जाईल. आता हे इन्सिडेंट अँगल आय असेल तर इथे सुद्धा आपण आय दाखवलेलं आहे. कसं असेल तर हा सी ए पी जो आहे तो 90 डिग्री असेल कारण तो नॉर्मल आहे. मग हा इथला राहिलेला अँगल किती असेल तर 90 - I असेल ज्योमेट्रीवरून. नंतर ए डॅश ए बी हे 90 डिग्रीचं असेल, त्यात आता आपण सांगितल्याप्रमाणे हा 90 - I असेल तर इकडे येणारे अँगल किती असेल तर आय असेल. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे की रिफ्रॅक्टेड अँगलला आपण आर म्हणतो. इथला अँगल जर आर असेल तर इथं तयार होणारा अँगल सुद्धा आर असणार आहे कारण हा पी ए सी 90 डिग्रीचा असणार, त्यात हा इथला अँगल आर आहे म्हणून इथं जो तयार होईल तो अँगल 90 - R असणार आहे. ई हा ऑलरेडी 90 असेल कारण रेडियस आणि टँजेंट हे दोन्ही परपेंडिक्युलर आहेत. हे 90 आणि हे जर 90 - R असेल तर सी जवळचा अँगल किती असेल आर असेल. डायग्राम नीट समजून घ्या जेणेकरून याच्यावरून तुम्हाला सगळं व्यवस्थित लिहिता येईल. इथपर्यंत अडचण ओके, पुढे जाऊयात आपण. इथं अँगल दाखवलेले आहे, अँगल आय आणि अँगल आर हे दोन्ही अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन आहेत. आता ह्या पहिल्या ट्रँगल वरून ट्रँगल ए बी सी व्हिच इज अ राईट अँगल ट्रँगल इन व्हिच दिस अँगल इज आय दॅट इज अँगल ऑफ इन्सिडन्स. सो साइन आय इज इक्वल्स टू अपोजिट साइड अपॉन हायपोटेन्यूस. हियर इन दिस केस अपोजिट टू आय इज व्ही वन टी. Hypotenuse is nothing but opposite to 90 degree, that is AC. So this sine I will become V1T upon AC. Let us give this equation as number 1. Kata ka baga equation 1, ek triangle consider kela apan ABC, jo right angle triangle ahe, ane tacha madle ek kon I ahe. Ane sine ratio li tastana aplela sangit lela hai mahi tai ki, opposite side upon hypotenuse gai chasto. I cha opposite manje V1T. बी चा अपोजिट म्हणजे हायपोटेन्यूस ज्याला आपण ए सी म्हणणार आहे, म्हणून साइन आय इज इक्वल्स टू व्ही वन टी अपॉन ए सी असेल इक्वेशन नंबर 1. आता रिफ्रॅक्शन मध्ये दुसरा ट्रँगल कन्सिडर करूयात ए ई सी. ह्या ए ई सी मध्ये आर हा अँगल आहे आणि इथे ई जवळचा अँगल 90 डिग्री आहे म्हणजे हा ही राईट अँगल ट्रँगल आहे. ट्रँगल ए ई सी इज अगेन अ राईट अँगल ट्रँगल. ई इज 90, सी इज ऍट R degrees. Therefore, sin R is equals to opposite side, which is nothing but V2T divided by hypotenuse. Again, here it is AC. So it is V2T upon AC. Similar आहे दोन्ही स्टेप्स लक्षात ठेवा व्यवस्थित. आणि इक्वेशन नंबर 2 ठेवूयात. ह्या दोघांचं इक्वेशन वरून इक्वेशन 1 आणि 2 वरून त्यांना दोघांना डिवाइड करूयात. sin I upon sin R is equals to ह्या दोघांचा रेशो घ्यायचा आहे sin I upon sin R. आता ह्या दोघांचा रेशो घेत असताना टी आणि ए सी दोन्ही इक्वेशन मध्ये कॉमन आहे, ते कॅन्सल होईल. राहिलं काय तर व्ही वन आणि व्ही टू. सो साइन आय अपॉन साइन आर गिव्ज अस व्ही वन अपॉन व्ही टू. इथपर्यंत कोणाला अडचण? साइन आय अपॉन साइन आर ला आपण व्ही वन अपॉन व्ही टू म्हणलेलं आहे. मग ह्याला आपण रिअरेंज करूयात आणि रिअरेंज करून ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स मध्ये घेऊन जाऊयात. ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आपण डिफाईन करत असताना व्हेलॉसिटी ऑफ लाईट सी डिवायडेड बाय व्हेलॉसिटी ऑफ लाईट इन गिवन मेडियन म्हणतो आपण. मग त्याच्यावरून मग व्हेलॉसिटी जो आहे तो ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सला
रेसिप्रोकल मध्ये उलट आहे, म्हणून इथल्या व्ही वन साठी आपण इथं खाली लिहिलेलं आहे सी अपॉन व्ही वन, इथल्या व्ही टू साठी डिनॉमिनेटर मधला तो आपण न्यूमरेटर मध्ये घेतलेला आहे सी अपॉन व्ही टू. हे फक्त रिअरेंज केलेले टर्म्स आहेत, ह्याचं उत्तर व्ही वन अपॉन व्ही टूच असणार आहे. बघा कॅल्क्युलेशन करून सी अपॉन व्ही टू अपॉन सी अपॉन व्ही वन, मग हा जो असेल तो रेसिप्रोकल होईल म्हणजे मल्टीप्लाइड बाय व्ही वन अपॉन सी, मग सी सी कॅन्सल होईल, व्ही वन अपॉन व्ही टूच येणार आहे, काही अडचण नाही आहे इथंपर्यंत. मग सी अपॉन व्ही टू म्हणजे ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्ट इंडेक्स ऑफ मिडीयम टू, म्हणून त्याला आपण म्हणलेलं एम टू. सी अपॉन व्ही वन म्हणजे ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्ट इंडेक्स ऑफ फर्स्ट मिडीयम, ज्याला आपण म्हणणार आहे एम वन, म्हणून हे इक्वेशन आपल्याला मिळणार आहे साइन आय अपॉन साइन आर इज इक्वल्स टू व्ही वन अपॉन व्ही टू इज इक्वल्स टू एम टू अपॉन एम वन. कोणाला अडचण इथंपर्यंत नाहीये. मग ह्याचं आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन घेऊयात, एन वन साइन आय इज इक्वल्स टू एन टू साइन आर असं मिळेल. बघा क्रॉस मल्टिप्लिकेशन घेतल्यानंतर इथं बघा एन वन साइन आय इज इक्वल्स टू एन टू साइन आर, ह्याला आपण इक्वेशन नंबर थ्री म्हणूयात. गेल्या वर्षी आपण एन वन साइन आय इज इक्वल्स टू एन टू साइन आर बघितलेलं आहे, ह्याला आपण काय म्हटलेलं आहे स्नेल्स लॉ फॉर रिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणलेलं आहे. हियर N1 and N2 are the absolute refractive indices of medium 1 and 2 respectively. This equation number 3 is the law of refraction and is also called the Snell's law. म्हणजे स्नेल्स लॉ म्हणजे पहिला आपण लॉ प्रूव्ह केलेला आहे एन वन साइन आय इज इक्वल्स टू एन टू साइन आर. अजून एक लॉ आहे रिफ्रॅक्शन मध्ये, जे आपल्याला तीन रेच्या बाबतीतलं असणार आहे, इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड नॉर्मल, ते तिन्ही एकाच प्लेन मध्ये असायला पाहिजे, दोन्ही बाजूला असले पाहिजेत वगैरे. ऑब्झर्विंग दिस फिगर ऍज पी पी डॅश इज नॉर्मल, ए डॅश ए इज द इन्सिडेंट रे, व्हेअर ऍज ए इज द रिफ्रॅक्टेड रे. ए डॅश ए म्हणजे इन्सिडेंट रे, ए म्हणजे रिफ्रॅक्टेड रे, पी पी डॅश म्हणजे नॉर्मल, तीनही एकाच प्लेन मध्ये आहेत, ते प्लेन म्हणजे प्लेन ऑफ द पेपर किंवा इथं प्लेन ऑफ द स्क्रीन म्हणू शकतो, त्याच्यावरच आहेत. आणि जर बघायला गेलं तर इन्सिडेंट रे आणि रिफ्रॅक्टेड रे हे दोन्ही दोन्ही बाजूला आहेत, नॉर्मलच्या दोन बाजूला दोन रेज आहेत. इट इज क्लिअर फ्रॉम द फिगर दॅट इन्सिडेंट रे, रिफ्रॅक्टेड रे अँड द नॉर्मल टू द बाउंड्री सरफेस आर इन द सेम प्लेन, ती एकाच प्लेन मध्ये आहेत. काही अडचण, परीक्षेत जर क्वेश्चन विचारलं युजिंग हायजिन्स वेव थिअरी ऑफ लाईट किंवा हायजिन्स प्रिन्सिपल प्रूव द लॉज ऑफ रिफ्रॅक्शन ऑफ लाईट असं जर असेल तर इथंपर्यंत आन्सर तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. डेरिवेशन खूप सोपं आहे, तसं काही अडचण नाही आहे, व्यवस्थित समजून घ्या. डायग्राम समजले की तुम्हाला लक्षात राहील. नाउ वी विल मूव फर्दर, पुढे जाऊयात आपण. तिथपर्यंतच आन्सर लिहायचं. हे पुढचं जे आहे ते माहितीसाठी असणार आहे, कोणता रे कुठे गेल्यानंतर कुठं बँड होईल वगैरे वगैरे त्यासाठी. सपोज करा व्ही वन इज ग्रेटर दॅन व्ही टू, हे जे दोन व्हेलॉसिटीज आहेत मेडियम वन आणि मेडियम टू मधला, मेडियम वन मधलं व्हेलॉसिटी आपण व्ही वन म्हटलंय, मेडियम टू मधलं व्हेलॉसिटी आपण व्ही टू म्हटलंय, आणि आता कन्सिडर करायचं आहे की व्ही वन हा व्ही टू पेक्षा मोठा आहे. मगाशी आपण बघितलंय की व्हेलॉसिटी आणि ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स हे इनवर्स प्रपोर्शन मध्ये आहेत, म्हणून जर व्ही वन मोठा असेल तर इकडे एन वन छोटा असलं पाहिजे, म्हणून एन वन इज लेस दॅन एन टू, एन वन एन टू पेक्षा छोटा असेल. त्यावेळेला मिळणारे जे अँगल्स आहेत, अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, त्यांचं रिलेशन कसं असेल, तर आय ग्रेटर दॅन आर असेल. लक्षात ठेवा, इफ व्ही वन ग्रेटर दॅन व्ही टू, पहिल्या मिडियमची व्हेलॉसिटी दुसऱ्या मिडियमच्या व्हेलॉसिटी पेक्षा जास्त असेल, तर साहजिकच त्यांच्यावरून ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्ट इंडेक्स इन्वर्स असणार आहे. इन्वर्स रिलेशन मध्ये व्ही वन मोठा आहे म्हणून एन वन छोटा असेल, एन टू मोठा असेल, एन वन इज लेस दॅन एन टू, इन दॅट केस आय मस्ट बी ग्रेटर दॅन आर. देअरफोर दस ड्युरिंग ऑब्लिक इन्सिडन्स, असे इन्सिडन्स जेव्हा आपण करूयात इन्सिडेंट वेफ्रंट, त्यावेळेला द रिफ्रॅक्टेड रे विल बँड टुवर्ड्स द नॉर्मल, टुवर्ड्स बघा इकडे असे हे रे सरळ न जाता हे इकडे सरकलेले आहे, म्हणजे ए पी डॅशच्या बाजूने सरकलेले आहे, त्याला म्हणायचं आहे टुवर्ड्स द नॉर्मल. व्हाईल गोइंग फ्रॉम ऑप्टिकली रेअरर मेडियम टू ऑप्टिकली डेन्सर मिडियम, रेअरर मिडियम मधून जर डेन्सर मिडियम मध्ये येत असेल रे ऑफ लाईट, तर तो साहजिकच कुठे मूव्ह होणार आहे, टुवर्ड्स द नॉर्मल मूव्ह होणार आहे.
While entering an optically rarer medium from a denser medium, the refracted ray will bend away from the normal. जर हेच उलट असेल, डेन्सर मीडियम मधून रेअर मीडियम मध्ये जात असेल तर त्या वेळेला नॉर्मल पेक्षा तो लांब जाईल. द रिफ्रॅक्टेड इमेज विल नॉट बी इन्वर्टेड ॲज कॅन बी सीन फ्रॉम द डायग्राम. हे जे रिफ्रॅक्टेड इमेज असणार आहे सीई आपल्याला मिळणार आहे ए बी साठीचा, तो इन्वर्टेड असणार नाहीये. एक्सेप्ट फॉर नॉर्मल इन्सिडन्स, नॉर्मल इन्सिडन्स सोडून, कारण काय नॉर्मल इन्सिडन्स मध्ये आहे तसे रे सरळ जातील त्यामुळे रिफ्रॅक्शन वगैरे आपल्याला बघायला मिळणार नाहीये. एक्सेप्ट फॉर नॉर्मल इन्सिडन्स द इमेज सीम्स टू बी बेंट ऑर ब्रोकन बिलो द बाउंड्री सरफेस ॲज द रेज चेंज देअर डायरेक्शन ऑन क्रॉसिंग द सरफेस. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये येत असताना जो सेपरेटिंग सरफेस आहे तिथं तो ऑब्जेक्ट इमेज जो असणार आहे रिफ्रॅक्शन झाल्यानंतर तो ब्रोकन झाल्यासारखा आपल्याला वाटणार आहे, पण तसं काही असणार नाहीये. पण तेच नॉर्मल इन्सिडन्स जर असेल तर रेज ट्रॅव्हल्स अलॉंग द सेम डायरेक्शन अँड देअर फॉर देअर इज नो ब्रेकिंग ऑफ द इमेज, म्हणून तिथं आपल्याला इमेज मध्ये कुठेही ब्रेक झालेलं दिसणार नाहीये. ह्या स्लाइड मध्ये इथं थोडस प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. व्हाइल एंटरिंग अन ऑप्टिकली रेअरर मीडियम फ्रॉम अ डेन्सर मीडियम द रिफ्रॅक्टेड रे विल बेंड अवे फ्रॉम द नॉर्मल. बरोबर आहे, फक्त थोडं लिहिण्याचं पद्धत चुकलेलं आहे. म्हणजे डेन्सर मीडियम मधून रेअर मीडियम मध्ये जात असताना तो अवे फ्रॉम द नॉर्मल आहे, म्हणजे असे सरळ ई एच्या दिशेने असं सरळ जायला पाहिजे होतं, पण तो इकडे सरकलेला आहे. बरोबर आहे, काही अडचण नाहीये. आता पुढच्या रिलेशन कडे जाऊ. रिलेशन बिटवीन रिफ्रॅक्टिव इंडेक्स ऑफ मीडियम अँड वेव्हलेंथ. इथपर्यंत कोणाला अडचण आहे का रिफ्रॅक्शन मध्ये? अडचण जर असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्स मध्ये कॉमेंट करून विचारा, किंवा आपापले जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेले आहेत त्या ग्रुपवर तुम्ही ते तुमचे डाऊट्स जे असतील ते क्वेश्चन टाकू शकता. डिपेंडन्स ऑफ वेव्हलेंथ ऑन रिफ्रॅक्टिव इंडेक्स ऑफ मीडियम, म्हणजेच वेव्हलेंथ आणि रिफ्रॅक्टिव इंडेक्स या दोघांमधला आपल्याला रिलेशन फाइंड करायचा आहे. कन्सिडर मोनोक्रोमॅटिक लाईट इन्सिडेंट नॉर्मली ऑन अ बाउंड्री बिटवीन अ रेअर मीडियम अँड अ डेन्सर मीडियम या शोन इन फिगर. पी क्यू हा सेपरेटिंग सरफेस आहे, हा रेअर मीडियम आहे, हा डेन्सर मीडियम आहे, आणि आपण मोनोक्रोमॅटिक रे ऑफ लाईट इन्सिडेंट करणार आहे नॉर्मली. जर नॉर्मल रेज आपण इन्सिडेंट केलेले असतील तर ते विदाउट डेव्हिएशन आहे, तसे सरळ स्ट्रेट पुढे पुढे जाणार हे आपल्याला माहित आहे. द बाउंड्री बिटवीन द टू सरफेस इज शोन बाय पी क्यू. दोन सरफेस मधला जो बाउंड्री आहे तो पी क्यू ने दाखवलेला आहे. काही अडचण ह्या पहिल्या फिगर मध्ये 7.5 ए. इथं आपण तीन वेफ्रंट दाखवलेले आहेत जे एकमेकांना पॅरल आहेत, ए बी सी डी अँड ई एफ. ईच आर सेपरेटेड बाय डिस्टन्स लॅम्बडा वन, म्हणजे वेव्हलेंथ ऑफ लाईट इन मेडियम वन. फर्स्ट मेडियम मधलं वेव्हलेंथ म्हणजे पी क्यू पासून लॅम्बडा वन इथपर्यंत असेल ए बी पर्यंत, ए बी पासून सी डी पर्यंत लॅम्बडा वन असेल, परत सी डी पासून ई एफ पर्यंत लॅम्बडा वन, म्हणजे प्रत्येकाचं सेपरेशन लॅम्बडा वन. वेव्हलेंथ ऑफ लाईट इन फर्स्ट मेडियम. काही अडचण? सेकंड डायग्राम आपण नंतर बघूयात. आफ्टर रिफ्रॅक्शन, रिफ्रॅक्शन झाल्यानंतर ए बी जो पहिल्यांदा पी क्यू ला टच करेल आणि तो सेकंडरी वेव्हलेट्स म्हणून बाहेर पडेल, तो त्याचा वेफ्रंट ए डॅश बी डॅश क्रिएट करेल. नंतर सी डी येईल, त्यावेळेला तो सी डॅश डी डॅश क्रिएट करेल. नंतर ई एफ येईल, तो ई डॅश एफ डॅश क्रिएट करेल. इथं जर लक्ष दिलेलं असेल तर लक्षात येईल की ह्या वेफ्रंट्स मध्ये असलेला जो डिस्टन्स आहे तो कमी केलेला आहे आपण, कारण काय वेव्ज रेअर मीडियम मधून डेन्सर मीडियम मध्ये चाललेले आहेत, इथं व्हेलॉसिटी कमी असणार आहे आणि त्यामुळे हे जवळजवळ वेव्हफ्रंट्स आलेले आहेत. नाऊ कन्सिडर दॅट लॅम्बडा टू विल बी द वेव्हलेंथ इन सेकंड मीडियम. ह्या सेकंड मीडियम मध्ये जो वेव्हलेंथ असणार आहे तो लॅम्बडा टू असेल, तर प्रत्येक वेव्हफ्रंट मधील जो डिस्टन्स आहे तो लॅम्बडा टू असेल, अँड लॅम्बडा टू इज लेस ॲज कम्पेअर टू लॅम्बडा वन. काही अडचण नसेल तर पुढे जाऊयात. अजूनिंग द सेकंड मीडियम टू बी डेन्सर मीडियम,
the speed of light will be smaller in that medium and hence denser असल्यामुळे speed कमी असणार आहे म्हणून the wavefronts will move slower and will be able to cover less distance than that covered in the same time in first medium. पहिल्या medium मध्ये जेवढा distance cover केलेला असेल ठराविक वेळेत त्याच्यापेक्षा कमी डिस्टन्स तेवढ्याच वेळामध्ये सेकंड मीडियम मध्ये कव्हर होणार आहे. दे विल देअरफॉर बी मोर क्लोजली स्पेस्ड दॅन द फर्स्ट मीडियम. म्हणून हे वेव्ह फ्रंट्स जवळजवळ आहेत, हे थोडे लांब लांब आहेत. द डिस्टन्स बिटवीन एनी टू वेव्ह फ्रंट्स इज लॅम्बडा 2 व्हिच इज इक्वल्स टू द वेव्हलेंथ ऑफ लाईट इन सेकंड मीडियम. सेकंड मीडियम मधले वेव्हलेंथ लॅम्बडा 2 असेल तर प्रत्येकामधला लॅम्बडा 2 स्पेसिंग असणार आहे. Thus lambda 2 will be smaller than the wavelength in the first medium, that is lambda 1. Let the wavefront AB reach the boundary surface PQ at time t is equals to 0. आता आपण इक्वेशन डिराइव करायला सुरुवात करूयात. सुरुवातीला हा AB PQ ला टच करेल आणि त्या वेळेला असलेला टाइम सपोज करा की t is equals to 0 असेल. त्याच्यानंतरचा जो नेक्स्ट वेव फ्रंट आहे सी डी, तो सी डी लॅम्बडा 1 एवढ्या डिस्टन्स वर असणार आहे ए बी पासून आणि त्याला पी क्यू वर येण्यासाठी लागणारा जो टाइम इंटरवल असेल सपोज करा तो कॅपिटल टी असेल. द नेक्स्ट वेव फ्रंट सी डी विच इज ऍट अ डिस्टन्स ऑफ लॅम्बडा 1 फ्रॉम ए बी रीच पी क्यू ऍट टाइम टी इज इक्वल्स टू कॅपिटल टी. आणि पहिल्या मीडियम मधली जर व्हेलॉसिटी व्ही वन असेल, ऍज स्पीड ऑफ वेव इज व्ही वन इन मीडियम वन अँड टी इज द टाइम पिरियड इन व्हिच द डिस्टन्स लॅम्बडा 1 इज कव्हर्ड बाय द वेव फ्रंट, देअरफोर टी इज इक्वल्स टू लॅम्बडा 1 अपॉन व्ही वन. हे टाइम इज इक्वल्स टू डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटीच्या फॉर्म्युलाने लिहिलेले आहे. आपण टाइम आपण कन्सिडर केले कॅपिटल टी कारण पहिल्यांदा ए बी पी क्यू ला टच असेल तेव्हा झिरो म्हणलेला आहे, जेव्हा सी डी पी क्यू पर्यंत येईल तेव्हा कॅपिटल टी म्हटलेलं आहे. म्हणजे टाइम किती झाला, झिरो आणि टी, टी मायनस झिरो गिव्ज अस झिरो, टाइम टी झाला. दोन रेफरन्स मधला डिस्टन्स जो आहे तो लॅम्बडा 1 आणि त्या मीडियम मधली व्हेलॉसिटी व्ही 1, म्हणून टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन स्पीड लॅम्बडा 1 अपॉन व्ही 1. सिमिलरली असंच मीडियम 2 साठी लिहायचं आहे. इन मीडियम 2 द डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय द वेव फ्रंट इन टाइम टी विल बी लॅम्बडा 2 and speed of wave is v2, therefore t is equals to lambda 2 divided by v2. म्हणून दुसऱ्या मीडियम मध्ये तेवढ्याच वेळासाठी इक्वेशन जर लिहिलं आपण तर तो t is equals to lambda 2 upon v2 येईल. काही अडचण इथपर्यंत ओके नसेल तर आपण पुढे जाऊया. वरील दोन्ही इक्वेशन मध्ये इक्वेशन 1 and 2 शोज दॅट द व्हेलॉसिटी इन मीडियम इज प्रोपोर्शनल टू द वेव्हलेंथ इन दॅट मेडियम आणि त्यांचं लेफ्ट हँड साइड टीच आहे. इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 चं हे बघा, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 चं लेफ्ट हँड साइड सेम आहे, म्हणजे हे राईट हँड साइड सुद्धा सेमच पाहिजे. म्हणजेच लॅम्बडा 1 अपॉन व्ही 1 मस्ट बी इक्वल्स टू लॅम्बडा 2 अपॉन व्ही 2. मग ह्या इक्वेशनला रिअरेंज करूयात. सो लॅम्बडा 2 इज इक्वल्स टू लॅम्बडा 1 व्ही 2 अपॉन व्ही 1. लॅम्बडा 2 च्या फॉर्ममध्ये लिहिलेले आपण इक्वेशन लॅम्बडा 1 व्ही 2 अपॉन व्ही 1. लॅम्बडा 1 तसंच ठेवलं आपण, मगाशी रिफ्रॅक्शन मध्ये आपण बघितलेलं आहे व्ही 2 अपॉन व्ही 1, तिथं व्ही 1 अपॉन व्ही 2 होता आणि त्याला ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्ट इंडेक्स इनवर्स प्रपोर्शन असणार आहे. म्हणून इथं व्ही 2 आहे म्हणून इथं एन 1, इथं व्ही 1 आहे म्हणून इथं एन 1 एन 2 सॉरी. म्हणून लॅम्बडा 2 इज इक्वल्स टू लॅम्बडा 1 इन टू व्ही 2 अपॉन व्ही 1 इज इक्वल्स टू लॅम्बडा 1 ऍज इट इज एन वन अपॉन एन टू. ह्याला इक्वेशन नंबर 3 म्हणूयात. इफ मेडियम 1 इज व्हॅक्युम, सपोज करा की हा मेडियम 1 जो वरचा आहे तो व्हॅक्युम असेल आणि वेव्हलेंथ ऑफ लाईट त्या मेडियम मधला लॅम्बडा 0 असेल आणि एन इज द रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ मेडियम 2, ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर आपण कन्सिडर केला, देन द वेव्हलेंथ ऑफ लाईट इन मेडियम 2 लॅम्बडा कॅन बी रिटर्न ऍज. लॅम्बडा 2 ला आपण लॅम्बडा म्हटलेला आहे, लॅम्बडा 1 ला आपण लॅम्बडा 0 म्हटलेला आहे, व्ही 2 व्ही 2 च राहील कारण त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही, व्ही 1 फक्त व्हेलॉसिटी ऑफ लाईट सी होईल कारण आपण व्हॅक्युम कन्सिडर केलेलं आहे. म्हणून इक्वेशन कसं येईल, लॅम्बडा इज इक्वल्स टू लॅम्बडा 0 इंटू व्ही 2 अपॉन सी. बघा कळतंय का,
ह्याच इक्वेशनला आपण रिअरेंज केलेलं आहे. सेकंड मीडियम मधला वेव्हलेंथ लॅम्डा टू, आता आपण व्हॅक्युम आणि मीडियम कन्सिडर केल्यामुळे त्याला लॅम्डा म्हटलेलं आहे. पहिल्या मीडियम मधला वेव्हलेंथ लॅम्डा वन होता, तो आता आपण कन्सिडर केला लॅम्डा झिरो. व्हेलॉसिटी व्ही टू, इथं तेच राहील व्हेलॉसिटी व्ही टू. पहिल्या मीडियम मध्ये व्हेलॉसिटी व्ही वन म्हटलं होतं, आता व्हॅक्युम म्हटल्यानंतर व्हॅक्युमची व्हेलॉसिटी किती असणार, व्हॅक्युम मध्ये व्हेलॉसिटी ऑफ लाईट सी असणार आहे, म्हणून लॅम्डा झिरो इज लॅम्डा झिरो व्ही टू अपॉन सी. हा लॅम्डा झिरो तसं शिवला, व्ही टू अपॉन सी जर असेल तर हा रेसिप्रोकल ऑफ ऍब्सोल्यूट रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे, म्हणून तो वन अपॉन एन, वन अपॉन एन म्हणजे लॅम्डा झिरो अपॉन एन असं इक्वेशन मिळेल. सो लॅम्डा मस्ट बी इक्वल्स टू लॅम्डा झिरो इंटू व्ही टू अपॉन सी विच इज इक्वल्स टू लॅम्डा झिरो एन. जर आता फ्रिक्वेन्सीच्या टर्म मध्ये लिहायचं असेल तर फ्रिक्वेन्सीच्या टर्म मध्ये सुद्धा आपल्याला लिहिता येईल, द रेशियो ऑफ द फ्रिक्वेन्सी इज न्यू वन अँड न्यू टू ऑफ द वेव इन द टू मीडिया कॅन बी रिटर्न युजिंग इक्वेशन थ्री एज. बघा इक्वेशन थ्री कोणतं आहे, तर इथं आहे लॅम्डा टू इज इक्वल्स टू लॅम्डा वन व्ही टू अपॉन व्ही वन विच इज इक्वल्स टू लॅम्डा वन एन वन अपॉन एन टू. मग ह्या इक्वेशनचे यूज करून न्यू वन अपॉन न्यू टू इज इक्वल्स टू फ्रिक्वेन्सी, गेल्या वर्षी आपण फ्रिक्वेन्सी व्हेलॉसिटी आणि वेव्हलेंथचा फॉर्म्युला बघितलेला आहे, फी इज इक्वल्स टू एन लॅम्डा, एन म्हणजे फ्रिक्वेन्सी, इथं आपण न्यू म्हटलेलं आहे, मग फ्रिक्वेन्सी इज इक्वल्स टू फी अपॉन लॅम्डा येईल, म्हणून न्यू वन फ्रिक्वेन्सी वन इज इक्वल्स टू फी वन अपॉन लॅम्डा वन. फ्रिक्वेन्सी टू दॅट इज न्यू टू मीडियम टू मधलं फ्रिक्वेन्सी विच इज इक्वल्स टू फी टू अपॉन लॅम्डा टू. पण व्ही वन अपॉन लॅम्डा वन आणि व्ही टू अपॉन लॅम्डा टू हे दोन्ही सेम आहेत असं आपण अगोदर सांगितलेलं आहे, टी इज इक्वल्स टू व्ही वन अपॉन लॅम्डा वन वगैरे तिथून. मग त्यावरून इथला जो इक्वेशन येणार आहे तो दोन्ही कॅन्सल होईल, कॅन्सल झाल्यानंतर मिळणार आन्सर वन असेल, म्हणजे फ्रिक्वेन्सी इन मीडियम वन इज इक्वल्स टू फ्रिक्वेन्सी इन मीडियम टू असं आपल्याला थोडक्यात सांगता येईल. दिस डेमॉन्स्ट्रेट दॅट द फ्रिक्वेन्सी ऑफ व्हेव रिमेन्स अनचेंज्ड, फ्रिक्वेन्सी अजिबात बदलणार नाहीये व्हाईल गोइंग फ्रॉम वन मीडियम टू अनदर. सिमिलर अनालिसिस गोज थ्रू इफ द वेव इज इन्सिडेंट ऍट अन अँगल ऍज शोन इन फिगर 7.5b. आतापर्यंत हे जे इक्वेशन बघितले ते आपण नॉर्मल इन्सिडेंट साठी बघितलेलं आहे, हे सगळे इक्वेशन असे ऑब्लिक इन्सिडेंट साठी म्हणजे फिगर बी साठी अप्लिकेबल असणार आहेत, आणि सगळे इक्वेशन परत तसेच येतील. फ्रिक्वेन्सी ह्या दोन्ही मीडियम मध्ये सेम राहील, वेव्हलेंथ बदलेल, व्हेलॉसिटी बदलेल, बाकी सगळे फेनॉमिनन कॅरेक्टरिस्टिक्स बदलत जातील, फक्त न बदलणारा प्रॉपर्टी किंवा कॅरेक्टरिस्टिक्स असं म्हणता येईल जे फ्रिक्वेन्सी असेल, हे लक्षात ठेवायच्या मधून. रिमेंबर दिस, द फ्रिक्वेन्सी ऑफ द वेव इज इट्स फंडामेंटल प्रॉपर्टी, फ्रिक्वेन्सी एका वेवची फंडामेंटल प्रॉपर्टी असेल अँड डज नॉट चेंज व्हाइल गोइंग फ्रॉम वन मीडियम टू अनदर. एका मीडियम मधून दुसऱ्या मीडियम मध्ये जात असताना अजिबात फ्रिक्वेन्सी चेंज होणार नाहीये. द स्पीड अँड वेवलेंथ दॅट इज व्ही अँड लॅम्डा ऑफ अ वेव डू चेंज, ते चेंज होणार अँड आर इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ द सेकंड मीडियम विथ रिस्पेक्ट टू द फर्स्ट, आणि ते इनव्हर्स प्रपोर्शन मध्ये असणार आहे, इनव्हर्स प्रोपोर्शन मध्ये, म्हणजे एन वन अपॉन एन टू जर असेल तर त्यावेळेला व्ही टू अपॉन व्ही वन असेल किंवा लॅम्डा टू अपॉन लॅम्डा वन असेल, म्हणजे पहिले क्वांटिटी जे असतील ते इथं उलट दिसणार आहे. एन वन अपॉन एन टू म्हटलं तर इकडे व्ही टू अपॉन व्ही वन, लॅम्डा टू अपॉन लॅम्डा वन, अशा पद्धतीने ते इन्व्हर्स रिलेशन मध्ये असणार आहे, हे नीट लक्षात ठेवा. द स्पीड अँड वेव्हलेंथ ऑफ अ वेव डू चेंज, ते बदलणार, पण कसे बदलणार, तर इनव्हर्स प्रपोर्शन मध्ये बदलणार, कोणाच्या, रिलेटिव्ह रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्सच्या रिलेशन मध्ये ते बदलत राहणार आहेत. इथपर्यंत आज आपण थांबूयात. ह्या लेक्चर मध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही ते अडचण तुम्ही खाली कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही तुमचे क्वेश्चन्स विचारू शकता. आज आपण थांबूयात. थँक्यू.